Hello everyone. Is audible? Akash. Yes, sir. Shall I start? Yes, sir. Good afternoon, everyone. Today we will discuss some of the important points related to the unit number 4, 5 and 6. त्याच्यामध्ये
I think take a pen, pencil, notebook, and if any book is available with you. पहिल्यांदा आपण सर्वांनी आपला साऊंड ऑडिओ म्यूट करावा म्हणजे ऐकू येईल व्यवस्थित. हॅलो, सर्वांना विनंती आहे की आपण पहिल्यांदा म्यूट करावं म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजेल. हॅलो, पेन, पेन्सिल, notebook, and if the book is available, book म्हणजे रमेश बाबू असेल तर रमेश बाबू घ्या, आनंद नटराजन असेल, आनंद कुमार असेल तर घ्या, किंवा नागराज गोपाल असेल तर आपल्या पुढे घ्या. मी काही इम्पॉर्टंट पॉइंट्स जे सांगणार आहे. जर आपल्या एक्झाम होणारच आहे, एंड सेमिस्टर एक्झामिनेशन ही आपली होणारच आहे, ती फक्त पोस्टपोन होईल असे काल आमच्या मीटिंग मध्ये डिस्कशन झाले. आजचे सकाळी आमचं जो सेशन झाला त्याच्यामध्येही डिस्कशन झालेलं आहे. तर मी एवढ्यासाठी आपल्याला विनंती करतो की आपण जर बुक असेल किंवा बुक नसेल तर ऍटलिस्ट पेज नंबर मी जे सांगतो ते जर तुम्ही नोट डाऊन करून घेतला तर तुम्हाला अभ्यासाला सोपं जाईल. ओके. Before going to start the discussion, हॅलो, आपला म्युझिक जरा बंद करता का? हॅलो. तर आपण डिस्कशन करण्यापूर्वी काही महत्वाचे पॉइंट्स अजून एकदा सांगतो. आपल्याला ISC 2 कॉम्पोनंट जो आहे आपल्याला कंप्लीट करायचा आहे. ISC 2 मधला असाइनमेंट ज्या 3 दिलेल्या होत्या त्या 3 असाइनमेंट आपण 14 तारखेपर्यंत कंप्लीट करून मोडलला अपलोड करावे, जेणेकरून त्याचे मार्क्स आपल्याला असाइन करता येतील. त्याचबरोबर ISC 2 मधील दुसरा कॉम्पोनंट जो आहे तो आपण ऍट द बिगिनिंग ऑफ द सेमिस्टर वी हॅव डिसाइडेड ओपन बुक टेस्ट. पण ह्या लॉकडाऊन पिरियड मध्ये आपण ओपन बुक टेस्ट घेऊ शकत नाही. त्याच्याऐवजी आपण परत क्विज घेतोय. क्विज ही MCQ असणार आहे, मोडल वरती घेतली जाईल. ती 17 किंवा 18 एप्रिलला मी आपल्याला ग्रुप वरती इंटिमेट करेन. त्यानंतर 17 किंवा 18 तारखेला ती क्विज आपण मोडल वरून घरी बसून द्यायची आहे. त्याचे क्वेश्चन्स असणार 6 क्वेश्चन पर युनिट, 18 क्वेश्चन्स असतील. मॅक्झिमम मार्क्स असतील 15 आणि 15 मार्काचे जे कॉन्ट्रीब्युशन असेल ते कन्वर्ट होणार 5 मार्क्स मध्ये. त्याप्रमाणे आपण ISC 2 जे कॉम्पोनंट आहे 2 मधला 2 ISC 2.2 क्विज आपण ओपन बुकच्या ऐवजी क्विज घेतोय. तर ती कंप्लीट करायची आहे 16 किंवा 17 तारखेला. ओके. हॅलो, म्यूट करा सर्वांनी साऊंड म्यूट करा म्हणजे आपल्याला सर्वांना ऐकायला येईल. त्याचबरोबर आपली प्रॅक्टिकल जे आहे ती हार्डवेअर प्रॅक्टिकल कंप्लीट झालेली आहे. CSC प्रॅक्टिकल जे आहेत युजिंग मॅटलॅब, तर जी प्रोग्राम विथ आउटपुट विथ देअर फिगर विंडो हे PDF फॉर्मॅट मध्ये मी अवेलेबल करून देतो आपल्याला. मॅटलॅब फ्री ट्रायल व्हर्जन किंवा मॅटलॅब सेटअप थर्ड इयर स्टुडंट्स किंवा फायनल इयर स्टुडंट्स कडे आपल्याला अवेलेबल होतोय का पहा, जेणेकरून आपण मॅटलॅब सेटअप जर डाउनलोड करून घेतला, ज्यांच्या घरी लॅपटॉप आहे, ज्यांच्या घरी डेस्कटॉप आहे, त्यांनी अशा विद्यार्थ्यांनी मॅटलॅब सेटअप डाउनलोड करून घ्यावा. किंवा मॅथवर्क्स वरती गेला की फ्री ट्रायल मॅटलॅब म्हणून 1 महिन्यासाठी मिळतंय, अवेलेबल होतं. ते आपल्या लॅपटॉप वरती किंवा डेस्कटॉप वरती डाउनलोड करून घ्या. मी आपल्याला PDF पाठवतो किंवा मोडल वरती अपलोड करतो. ते प्रोग्राम आहे तसं
मॅटलॅब वरती जाऊन एडिटर डिबगर जो विंडो आहे त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या विंडो असतात. पहिली असते ती कमांड विंडो, सेकंड आहे ती एडिटर डिबगर विंडो आणि थर्ड आहे हे ती फिगर विंडो. आय थिंक 2 या 3 बॅचला आपण मॅटलॅब स्टार्ट केलेलं होतं, बेसिक कन्सेप्ट सांगितलेल्या होत्या. त्या विद्यार्थ्याकडूनही एकमेकाशी डिस्कशन करून घेतलं तर चालेल. नसेल तर यू मे कॉन्टॅक्ट एनी टाइम टू मी or put a message on my WhatsApp group. तर ती मॅटलॅबची जी प्रॅक्टिकल आहे ती जशीच्या तशी एडिटर डिबगर मध्ये टाईप करायची, टाईप केल्यानंतर रन करायची, रन केल्यानंतर त्याचं आउटपुट मिळतं, त्याचे स्क्रीनशॉट घ्यायचे इंडिव्हिज्युअली अँड देन अपलोड ऑन Moodle. म्हणजे हार्डवेअर प्रॅक्टिकल प्लस सॉफ्टवेअर प्रॅक्टिकल्स ही आपण Moodle वरती अपलोड करायची आहे. ही आपण 30 एप्रिल पर्यंत कंप्लीट करायची आहे. तर मॅटलॅबचाही काही विद्यार्थ्यांना जर प्रॉब्लेम असेल तर मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी ट्राय करतो. कारण का त्याच्याजवळ नियर अबाउट 8 GB हा त्याचा सेटअप आहे माझ्याकडे जो आहे आणि दुसरा सेटअप आहे तो 16 GBचा आहे. त्यामुळे इट इज व्हेरी डिफिकल्ट टू सेंड थ्रू दी मेल. म्हणून तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा पेन ड्राईव्ह थ्रू तुमच्या मित्राच्या थ्रू अवेलेबल करून घ्या आणि एक 3-4 लोकांनी जरी अवेलेबल करून घेतला तर ते तुम्ही आपण एकमेकाशी शेअर करू शकता, जेणेकरून आपला CSE प्रॅक्टिकलचा जो इश्यू आहे तो कम्प्लीट होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला त्याचं बर्डन येणार नाही. कारण का मी सुरुवातीला सांगितलं एंड सेमिस्टर एक्झामिनेशन ही होणार आहे आफ्टर दी लॉकडाऊन पिरियड. लॉकडाऊन पिरियड एक्सटेंड होण्याची चान्सेस आहेत. त्यामुळं आता ऑफ द रेकॉर्ड परत सांगतो तुम्हाला की आता फॅकल्टीला आता वेकेशन आजपासून दिलेले आहे आणि लॉकडाऊन पिरियड ज्यावेळी संपेल त्यानंतर आपल्या सर्व विषयाचे क्रॅश कोर्स घेण्याचं प्लॅनिंग आहे. एक 15 ते 2 to 3 वीक 2 ते 3 आठवडे आपलं क्रॅश कोर्स होईल. त्यामध्येही आपल्याला ज्या ज्या डिफिकल्टी असतील त्यावेळी आपण क्लासरूम मध्ये फेस टू फेस इंटरॅक्शन सर्व फॅकल्टी विथ स्टुडंट्स करणार आहे. त्यामुळे आपण घाबरून जाऊ नका. आता आपल्याला सांगतो म्हणजे युनिट नंबर 4, 5 आणि 6 आपल्याला काय करावं लागेल. तर युनिट नंबर 4 जो this unit number 4 includes the correlation between the time and frequency, body plot, stability, and the last bit is native stability criteria. एवढेच पार्ट्स त्याच्यामध्ये. तर आपण त्याच्यामध्ये त्या युनिट नंबर 4 वरती मॅक्झिमम 6 क्वेश्चन्स येऊ शकतात. पहिला क्वेश्चन असा असू शकतो कोरिलेशन बिटवीन द टाइम अँड फ्रिक्वेन्सी. त्याच्यामध्ये आपले रेझोनंट पीक, then normalize the frequency, then normalize time signal frequency, then the bandwidth. हे इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे ग्राफ्स आहेत तुम्ही जर मी ज्या नोट्स ज्या अपलोड केलेल्या आहेत त्या आहेत त्या आनंद कुमार मधून इमेज घेतलेल्या आहेत, PDF घेतलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला Moodle अपलोड केलेल्या आहेत. तर ते कोरिलेशन बिटवीन द टाइम अँड फ्रिक्वेन्सी आपण घ्यायचं आहे. त्याच्यामधले रिस्पॉन्स देखील काढायचे. त्याच्याच अंडर कोरिलेशन बिटवीन द टाइम अँड फ्रिक्वेन्सीच्या अंडर एक्झाम्पल एक एक्झाम्पल येऊ शकतं. त्याच्यासाठी जर आपण रमेश बाबू जर घेतला, रमेश बाबू कंट्रोल सिस्टीम इंजिनिअरिंग बाय रमेश बाबू माझ्याकडे अवेलेबल आहे. ते 5th एडिशन आहे. त्यातील पेज नंबर जर नोट डाऊन जर करून घेत असाल तर पेज नंबर 5.20 पहा. रमेश बाबूचं 5.20 पेज नंबर मध्ये एक्झाम्पल नंबर 5.3, 5.4 and 5.5 ही जी 3 एक्झाम्पल आहेत ती कशाची कन्सर्न आहे. कॅल्क्युलेट द रेझोनंट पीक, कॅल्क्युलेट the resonant frequency, calculate the value of the zeta and then calculate its bandwidth. ही 3 एक्झाम्पल. त्याचबरोबर आनंद कुमार कंट्रोल सिस्टीम्स बाय आनंद कुमार PHI चा आहे. PHI
41. तर त्याच्यामधलं सेकंड एडिशन त्यातील पेज नंबर 446 आनंद कुमार मधील पेज नंबर 446 आणि एक्झाम्पल नंबर 7.1 आणि 7.2 अशी ही 5 एक्झाम्पल जर केली तर इट इज मोर दॅन इनफ फॉर दी वन क्वेश्चन, दॅट इज कोरिलेशन बिटवीन द टाइम अँड फ्रिक्वेन्सी अँड द वन क्वेश्चन. काही कुणाला जर शंका असतील तर अनम्यूट करा आणि विचारू शकता. त्यानंतर युनिट नंबर 4 मधला दुसरा पॉइंट असू शकतो तो प्रोसिजर ऑफ द बॉडी प्लॉट. प्रोसिजर ऑफ द बॉडी प्लॉट दॅट इज द मॅग्निट्यूड अँड द फेज बॉडी प्लॉट अगेन्स्ट द फ्रिक्वेन्सी लॉगॅरिथमिक स्केल. याचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ अँड देन नोट्स ज्या आहेत त्या मोडल वरती अपलोड केलेल्या आहेत. 7 पॉइंट्स आहेत त्याच्यामध्ये प्रोसिजर ऑफ द बॉडी प्लॉट्स. ते क्वेश्चन जर असेल एक्सप्लेन द प्रोसिजर टू स्केच द मॅग्निट्यूड आणि फेज बॉडी प्लॉट, तर ते 7 पॉइंट्स आपल्याला लिहिता आले पाहिजे. देन त्याच्याच अंडर बॉडी प्लॉट स्केच बॉडी प्लॉट ऑन सेमी लॉग ग्राफ पेपर. म्हणजे आपल्याला आता तुम्ही असाइनमेंट मधील असाइनमेंट नंबर 4 मध्ये 2 क्वेश्चन्स होते बॉडी प्लॉटचे. वन होता तो सिंपल पोल ऑन द रेल ऍक्सिस. दुसरा जो आहे तो बॉडी प्लॉट ऑफ द कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट पोल्स. तर ह्या टाइपचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. यू मे रेफर द रमेश बाबू और यू मे रेफर द नागराज गोपाल और द hello refer the Anand Kumar. Hello please. Then त्याच्यामध्ये one problem at the time of the sketching the body plot. त्याच्यामध्ये असं येऊ शकतं की काही बुक मध्ये असं दिलेलं आहे की आपण जर कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट पोल्स बघितलं 4 डिवायडेड बाय j ओमेगा, म्हणजे कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट पोल्स मध्ये कॉर्नर फ्रिक्वेन्सी 8 आहे. तर त्याच्यामधून एक प्रॉब्लेम असा असू शकतो 4 डिवायडेड बाय j ओमेगा. काही बुक मध्ये 4 डिवायडेड बाय j ओमेगाचा -20 dB पर डिकेड हा स्लोप लाईन काढलेला आहे. काही बुक मध्ये आनंद कुमार जर पाहिलं आपण तर इंडिव्हिज्युअल फॅक्टर कन्सिडर केलेले आहेत. 4 हा फॅक्टर सेपरेट घेतलाय आणि 1/j ओमेगा फॅक्टर सेपरेट घेतलेला आहे. तर आपण दोन्ही पद्धतीनं काढला तरी सेम ग्राफ येतो, सेम मॅग्निट्यूड ग्राफ येतो, बिकॉज द 4 डिवायडेड बाय j ओमेगा मीन्स अ स्ट्रेट लाईन with a slope equal to the -20 dB per decade passing through the magnitude at 20 log 4 to the base 10 equal to the 12 dB येतं. म्हणजे दोन्ही पद्धतीने जर आपण बॉडी प्लॉट काढला तरी चालतंय. काही ठिकाणी असंही केलेलं आहे, टेबल फॉर्म मध्ये केलेलं आहे. आता तुम्ही असाइनमेंट मध्ये जर सॉल्व्ह केला असेल तर कॉर्नर फ्रिक्वेन्सी घेतलेली आहे, त्याचबरोबर फॅक्टर घेतलेला आहे, त्याचबरोबर हे घेतलेलं आहे असिम्प्टोटिक प्लॉट काढलेला आहे, फेज प्लॉट काढलेला आहे. इन केस ऑफ दिस बॉडी प्लॉट यू मे यूज एनी मेथड, पण त्यातलं एक प्रोसिजर असू शकतं किंवा वन एक्झाम्पल ऑफ दी बॉडी प्लॉट असू शकतं. देन नेक्स्ट जो लास्ट बीट त्याच्यामध्ये जो मेन्शन केलेला आहे तो आहे ह्याच्यामधून नॅक्विस्ट प्लॉट. आता नॅक्विस्ट प्लॉट काढायच्या अगोदर आपल्याला पोलर प्लॉट पाहिजे. म्हणजे प्री रिक्विजिट ऑफ द नॅक्विस्ट प्लॉट इज अ पोलर प्लॉट आहे. आता पोलर प्लॉट काढते वेळी इफ यू कन्सिडर द सिंपल आरसी सर्किट जर घेतलं आपण, हे जर आता आपण आरसी सर्किट घेतलं त्याचं तुम्हाला हे माहित आहे ट्रान्सफर फंक्शन यू नो दॅट इज अ टी ऑफ एस. हे जर ट्रान्सफर फंक्शन घेतलं तर 1/1 इक्वल्स दी 1/1 प्लस टी एस असतं. आता हे हाऊ टू स्केच दी पोलर प्लॉट पहिल्यांदा आपण बघू. पोलर हॅलो हाऊ टू हॅलो पहिल्यांदा आपण चेक करू
how to sketch the polar plot. हॅलो, तर त्याच्यामध्ये आपण S इज इक्वल टू जे ओमेगा म्हणजे सायनुसायडल ट्रान्सफर फंक्शन हॅलो, रिक्वेस्ट टू म्यूट. तर S इज हमारे यहाँ प्लॉट देखने में पहले दो लोग थे, चलो ऐसे ही आ गया विंडो शॉपिंग। पता है कौन? हाँ, मंगल ग्रह बना है, कहीं पर पानी नहीं दिया आपने। अरे यार हमारे मेरे दिल विंडो द्वारा नहीं आता पानी मारे। तुम्हारी अक्ल, तुम्हारी हाइट से भी छोटी है। हेलो, स्विच ऑफ. हेलो, सर्वांना विनंती आहे की म्यूट करावं आपण. Hello. Consider the transfer function, then calculate its sinusoidal transfer function. That is replace S by j omega in the given transfer function. हे जर आपण केलं, that is S is equal to j omega into this given transfer function, and then vary the frequency omega equal to the 0, calculate its magnitude काढायचं, then calculate its phase. Then omega is equal to 1 upon t, omega equal to this 1 upon t, calculate its magnitude, calculate its phase. Then omega is equal to the infinity, omega is equal to infinity, calculate magnitude and then calculate its phase. Omega is equal to 0, magnitude जे आपलं येईल आरसी नेटवर्कचं ते 1 येईल, फेज इज इक्वल टू 0 येतो, फेज इज इक्वल टू 0 येतो. इफ यू पुट द व्हॅल्यू ऑफ द ओमेगा इज इक्वल टू 1 अपॉन टी, मॅग्निट्यूड येतं हे 1 अपॉन रूट येतं. हे कशा सांगतोय, आरसी नेटवर्कचं. फेज येतो हा -45 डिग्रीज येतो, -45 डिग्रीज. देन ओमेगा इज इक्वल टू से इन्फिनिटी, मॅग्निट्यूड जे येतं ते 0 येतं आणि फेज येतो हा -90 डिग्रीज. हे तुम्ही सबस्टिट्यूट करून बघू शकता. ओके, दॅट इज इन एनी ट्रान्सफर फंक्शन. देन त्यानंतर आपण काय करायचं, स्केच करायचं आहे. देन हाऊ टू स्केच दी पोलर प्लॉट. एक लिनियर ग्राफ पेपर घ्यायचा, त्याच्यामध्ये टेक अ स्केल 4 centimeter, that is a 4 centimeter equal to 1, or the 5 centimeter equal to 1. Okay. Then omega is equal to 0. इथं काय येतं, magnitude equal to this one. हे काय आहे, this is real axis. हा काय आहे, imaginary axis. This is known as the imaginary axis. Okay. Then इथं phase angle equal to the 0. Phase angle equal to this -90 degrees. Phase angle equal to the -180 degrees, and then phase angle equal to this -270. आता phase angle omega is equal to 0. Omega is equal to 0. Phase angle equal to the 0. Omega equal to the 0. Omega is equal to 1 upon t. Phase angle equal to this, ही लाईन ड्रॉ करायची. आता ह्याच्यामध्ये पोलर प्लॉट आणि नॅक्विस्ट प्लॉट मध्ये क्लॉकवाईज ज्यावेळी करता, कन्सिडर अँगल इज निगेटिव्ह, काउंटर क्लॉकवाईज अँगल इज पॉझिटिव्ह. आता हा जो अँगल आहे तो -45 डिग्रीज आहे. हा दिस इज -45 डिग्रीज. ओके. देन ओमेगा, दॅट इज इथं काय, ओमेगा इज इक्वल टू 1 अपॉन टी. देन ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी, ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी. इथं काय असणार आहे, ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी, इथं ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी, इथं 0 असणार आहे. ओके. आता जर आपण बघितलं, दॅट इज ओमेगा इज इक्वल टू 0, ओमेगा इज इक्वल टू 1 अपॉन टी, ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी.
ओमेगा इज इक्वल टू 0, मॅग्निट्यूड 1 आलं. तिथं स्केल घ्यायचं 4 सेंटीमीटर. ओमेगा इज इक्वल टू 1/t, मॅग्निट्यूड इक्वल टू 1/√2. इथं कुठेतरी 1/√2. ओके. देन ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी, मॅग्निट्यूड इज इक्वल टू 0. हे जर तुम्ही पॉइंट्स 3 पॉइंट्स जर कनेक्ट केलं, दिस इज नथिंग बट युअर दी पोलर प्लॉट. याला म्हणतात पोलर प्लॉट. If you take the mirror image of this polar plot, that is a mirror image. इथं जर mirror image आपण जर घेतली, this is known as your the Nyquist plot. याला म्हणतात Nyquist plot. Then in case of the Nyquist plot, again I have uploaded the notes. त्याच्यामध्ये नोट्स अपलोड केलेल्या आहेत आणि त्या नोट्स म्हणजे Nyquist स्टॅबिलिटी क्रायटेरियाच्या मॉडेल वरती आहेत. त्या जर तुम्ही वाचल्या, तिथे Nyquist स्टॅबिलिटी क्रायटेरिया आहे. त्याच्यामध्ये जस्ट सी, दिस इज द प्रिन्सिपल, Nyquist प्रिन्सिपल. याला म्हणतात Nyquist प्रिन्सिपल. आता Nyquist स्टॅबिलिटी is used to check the stability of the closed loop system from the open loop transfer function. हे कशासाठी वापरायचं आहे? Nyquist स्टॅबिलिटी क्रायटेरिया स्टॅबिलिटी चेक करण्यासाठी. कोणाची? क्लोज लूप ट्रान्सफर फंक्शनची. कशा थ्रू? ओपन लूप ट्रान्सफर फंक्शन. देन हाऊ टू चेक? विथ द हेल्प ऑफ द थर्ड पॉइंट इज व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट n इज इक्वल टू z-p. n म्हणजे काय आहे? इनसर्कलमेंट अबाउट द पॉइंट -1 प्लस j0. आता -1 प्लस j0 हा पॉइंट कुठून येतो? तर हा पॉइंट जो -1 प्लस j0 हा जो पॉइंट जो आहे तो ऍक्च्युअली येतो फ्रॉम दिस ओपन लूप ट्रान्सफर फंक्शन ऑफ दिस सिस्टीम. ओपन लूप हिअर, इथं बघा Q of S इक्वल टू द 1 प्लस GSHS इक्वल टू द 0. इथं आहे बघा. दॅट इज द फर्स्ट स्टेप 5.45. आणि त्याच्यानंतर कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन 1 प्लस GSHS इक्वल टू द 0. जर GSHS इक्वल, स्क्रीन फुल करा. विजिबल हॅलो. आता याच्यामध्ये बघा QS इक्वल टू 1 प्लस GSHS इक्वल टू द 0. आता हे कशावरून चेक करायचं असतं? GSHS इक्वल टू -1. हे जर इक्वेशन सॉल्व्ह केलं काय येणार? GSHS इक्वल टू -1. म्हणजे पॉइंट कुठला आला? -1 ऑफ द रियल ऍक्सिस and then imaginary axis चा -j0. and then comments on the stability, if there is a encirclement about the point -1 plus j0, encirclement. आता हे कशावरून येत आहे बघा? पॉइंट नंबर 3, if the difference between the number of poles and zeros of the QS म्हणजे काय? कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन. in the right half of the S plane is n, that is n is equal to the z minus plane, z minus p. z म्हणजे poles, p means z म्हणजे 0, p means poles. then the number of encirclements of the origin of Q of S is n. आता ह्याच्यामध्ये काही स्टुडंट्सना प्रॉब्लेम येऊ शकतो. n इक्वल टू z मायनस p हे आनंद कुमार मध्ये घेतलेलं आहे. n इक्वल टू p मायनस z हे रमेश बाबू मध्ये घेतलेलं आहे. बट द लॉजिक इज सेम. आपण काय करायचं आहे? चेक द इनसर्कलमेंट अबाउट द पॉइंट -1 प्लस j0. -1 प्लस j0. -1 कुठून आलाय? कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन मधून. आणि इमॅजिनरी कुठला आहे? -j0. देन इनसर्कलमेंट, जर त्या पॉइंटला जर सर्कलमेंट असेल, जर काउंटर क्लॉकवाईज क्लॉकवाईज जर असेल तर सिस्टीम ही अनस्टेबल असते. ट्राय टू रिमेंबर दॅट इज if n is positive, the encirclement is clockwise direction, and if n is negative, the encirclement is counter clockwise direction. आता ह्याच्यामध्ये काही ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम पण येऊ शकतो. इथं I will show you one example is given in the again Ramesh Babu. Refer the page number 5.151. जर आपण रमेश बाबू मधून रेफर करा आणि त्याच्यामध्ये
प्रॉब्लेम नंबर एक्झाम्पल नंबर 5.5.37 तुम्ही कुठेतरी नोट डाऊन करा, जेणेकरून हे एक्झाम्पल्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. रमेश बाबू, पेज नंबर 5.151, एक्झाम्पल 5.37. तर ह्याच्यामध्ये हे एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि देन त्याच्यामध्ये काय केले पहा, दिस इज ओपन लूप ट्रान्सफर फंक्शन. हे काय आहे? ओपन लूप ट्रान्सफर फंक्शन आहे. त्यानंतर त्याचं मॅग्निट्यूड काढलंय. पोलर प्लॉट मध्ये काय करतो? मॅग्निट्यूड अगेन्स्ट द फेज अँगल इन डिग्रीज बाय व्हेरिंग द फ्रिक्वेन्सी. पोलर नॅक्विस्ट प्लॉटला पण काय केलंय? मॅग्निट्यूड काढलंय. दॅट इज अ मॅग्निट्यूड. इथं बघा मॅग्निट्यूड काढले. देन कॅल्क्युलेट इट्स फेज आणि ओमेगा व्हेरी करायचा. ओमेगा इज इक्वल टू 0, ओमेगा इज इक्वल टू 0, ओमेगा इज इक्वल टू 1, ओमेगा इज इक्वल टू 2, ओमेगा इज इक्वल टू इन्फिनिटी. आणि त्या थ्रू जर आपण हा प्लॉट काढला, दिस इज द प्लॉट. हा प्लॉट आलेला आहे बघा. आता प्लॉट ओमेगा कुठून व्हेरी होतो? ओमेगा इज व्हेरीज फ्रॉम द 0 टू द इन्फिनिटी. ओमेगा इन्फिनिटी असेल त्यावेळी मॅग्निट्यूड काय इथं आलेला आहे? 0 आलेला आहे. याला म्हणतात ऍक्च्युली पोलर प्लॉट. आणि ह्याची जर मिरर इमेज घेतली, ऍटलिस्ट ट्राय टू ड्रॉ द मिरर इमेज. काही विद्यार्थ्यांना जर जमत नसेल पण ऍटलिस्ट हे जर पहिला पार्ट जमला तर त्याची मिरर इमेज घ्या, जेणेकरून आपल्याला पोलर प्लॉट आणि देन कॉमेंट्स ऑन इट्स स्टॅबिलिटी कशी चेक करायची आहे. तर हा त्याची मिरर इमेज आहे. आणि बरोबर इफ यू सी ऑन पेज नंबर 5.154 वरती जर गेला तर नॅक्विस्ट प्लॉट काढलाय बघा. खाली काढलेला आहे तो पोलर प्लॉट आहे, वरती आहे ते मिरर इमेज आहे. आणि ह्याला म्हणतात, ह्या प्लॉटला म्हणतात नॅक्विस्ट प्लॉट. ओके, पहिले त्याच्यामध्ये काय करा, प्रोसिजर टू स्केच दी नॅक्विस्ट प्लॉट विथ सम प्रिन्सिपल आर्ग्युमेंट्स. त्याला काय म्हणतात? मी मगाशी जे दाखवलं त्याला म्हणतात प्रिन्सिपल आर्ग्युमेंट्स. की आपण मोडलला अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये बघू शकता. त्यानंतर आपण पोलर प्लॉट ड्रॉ करायचा, त्याची मिरर इमेज ड्रॉ करायची, त्याला म्हणायचं नॅक्विस्ट प्लॉट. आता कॉमेंट्स ऑन स्टॅबिलिटी जर क्वेश्चन असेल, ड्रॉ द नॅक्विस्ट प्लॉट अँड देन कॉमेंट्स ऑन स्टॅबिलिटी. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं, हा जो इंटरसेक्शन पॉइंट आहे तो पॉइंट -0.4 आहे. म्हणजे -0.4 इज दी हायर दॅन दिस -1. म्हणजे कुठं आहे? राईट हँड साइडला आहे. कुठल्या? -1च्या. इनसर्कलमेंट आहे का? नाही. देयर इज नो इनसर्कलमेंट अबाउट दी पॉइंट -1 प्लस J0. हेन्स द गिवन सिस्टीम इज स्टेबल. आता हा जो पोलर प्लॉट काढलेला आहे कशाचा? ओपन लूप ट्रान्सफर फंक्शनचा. तर ही सिस्टीम आहे ती स्टेबल आहे. ह्या पद्धतीनं आपण नॅक्विस्ट प्लॉट काढायचे आहे. पुढे आपण जाऊ. वेगवेगळे एक्झाम्पल त्याच्यामध्ये आहेत. रॅशनलायझेशन पण वापरावं लागतं. आता हा पॉइंट काही ना प्रश्न पडेल, हा पॉइंट कसा काढायचा आहे? -0.4. जर रिअल ऍक्सिसला जर इंटरसेक्शन पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जर काढायचा असेल, इमॅजिनरी पार्ट हा इक्वल टू 0 करायचा. जर पॉइंट ऑफ इंटरसेक्शन विथ इमॅजिनरी ऍक्सिसला जर काढायचा असेल तर रिअल पार्ट इक्वल टू द 0 करायचा. तेही ह्या एक्झाम्पल मध्ये दिलेलं आहे. काही टेन्शन घेण्याचं कारण नाही, तो एक्झाम्पल व्यवस्थित सॉल्व्ह केलेलं आहे. तर तुम्ही ती जरा बघून घ्या. काय शंका असेल, डाऊट असतील तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. देन we'll see the unit number 5 due to the time constraint because only the 40 minutes. Unit number 5. आता unit number 5 हे अगेन स्टेट स्पेस अनालिसिस आहे. त्यातील अगेन आय हॅव अपलोडेड. हे जर तुम्ही बघितलं, हा जर आपण स्टेट स्पेस अनालिसिस ऑफ द कंट्रोल सिस्टीम, हे जर स्टेट स्पेस अनालिसिस ऑफ द कंट्रोल सिस्टीम ही जर PDF तुम्ही जर वाचत गेला तर त्याच्यामध्ये सर्व क्वेश्चन्स कव्हर होतात. मी आता क्वेश्चन्स टेंटेटिव्ह सांगतो तुम्हाला काय असू शकतात.
some important terms of the state space analysis. Important terms म्हणजे कोणते असतात? स्टेट स्पेस, स्टेट व्हेरिएबल, स्टेट वेक्टर. ह्याच्यामध्ये सुरुवातीला दिलेल्या आहेत. याच्यामध्ये जर बघितला तर सम इम्पॉर्टंट डेफिनेशन्स आहेत बघा. याच्यामध्ये स्टेट व्हेरिएबल्स आहे, स्टेट वेक्टर आहे, स्टेट स्पेस आहे, देन डेफिनेशन ऑफ द स्टेट स्पेस अनालिसिस आहे. इम्पॉर्टंट टर्म्स. त्यानंतर स्टेट स्पेस रिप्रेझेंटेशन ऑफ nth ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन. तर ह्याच्यामधील पेज नंबर 352. आता ह्याच्यातली ह्या नोट्स मधलं पेज नंबर 352 जर बघितलं तर स्टेट स्पेस रिप्रेझेंटेशन ऑफ nth ऑर्डर डिफरन्शियल एक्झाम्पल दिलेले आहे. आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे? स्टेट स्पेस रिप्रेझेंटेशन म्हणजे काय? तर एनी सिस्टीम कन्वर्ट्स इनटू द मिमो सिस्टीम, दॅट इज अ मल्टिपल इनपुट मल्टिपल आउटपुट सिस्टीम मध्ये कन्वर्ट करायची. ती कशी करायची? तर विथ द हेल्प ऑफ द मॅथमॅटिकल मॉडेल. आपण जे युनिट नंबर 1 मध्ये जे शिकलो मॅथमॅटिकल मॉडेल, त्या सेम टाईप इथं डिफरन्शियल अप्लाय सम ऑफ द केव्हीएल अप्लाय केलेला आहे. केव्हीएल अप्लाय करून डिफरन्शियल इक्वेशन्स काढलेले आहेत. आणि दिस डिफरन्शियल इक्वेशन इज नथिंग बट युअर द स्टेट स्पेस इक्वेशन्स. हे केलेलं आहे आणि त्याच्या थ्रू आपण x डॉट इज इक्वल टू ax प्लस b, y इज इक्वल टू द cx प्लस du, त्याला म्हणतात स्टेट स्पेस रिप्रेझेंटेशन ऑफ द nth ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन्स. हे जर बघितलं, हे बघा x डॉट इज इक्वल टू axt प्लस but, y इज इक्वल टू द cxt प्लस dut, त्याला म्हणतात स्टेट स्पेस इक्वेशन. आता ह्यातील a काय, b काय, c काय आणि d काय? A is nothing but system matrix असतो, मे बी द 2x2 3x3. B हा जो असतो हा इनपुट मॅट्रिक्स असतो. त्याची साईज जनरली 2x1 किंवा 3x1 असते. CX is the output matrix असतो, that is the size is again 1x2 or 1x3, 1 row 3 column असते. D हा मॅट्रिक्स असतो, तो फीड फॉरवर्ड मॅट्रिक्स असतो. याला म्हणतात स्टेट स्पेस इक्वेशन्स. हे x डॉट म्हणजे डिफरन्शियल असतं, दॅट इज अ dx बाय dt. आता y म्हणजे काय? y इज द आउटपुट, u इज द इनपुट, x म्हणजे काय असतं? दॅट इज अ स्टेट वेक्टर ऑर दिस कंट्रोल वेक्टर्स, दॅट इज अ y, u and then x. ओके. and then ABCD हे जे असतं, ABCD म्हणजे काय? सिस्टम मॅट्रिक्स, कंट्रोल मॅट्रिक्स and the output matrix, and the D is म्हणजे feed forward matrix असतो. हे झालं स्टेट स्पेस रिप्रेझेंटेशन. त्याच्यामधली एक्झाम्पल जी आहेत, ही एक्झाम्पल आपण ट्राय करा, सॉल्व करा. जी सॉल्व केलेली आहेत न बघता आपण सॉल्व करा. ही सिंपल आहे. ते कन्वर्ट्स दिस. हे जर बघितलं, हे आहे ऑटोमॅटिक कंट्रोल सिस्टीम बुक्स मधलं. तर तुम्ही जर नागराज गोपाल किंवा आनंद कुमार जर बुक्स बघितलं तर त्याच्यामध्ये ह्याच इक्वेशनला म्हणलेला आहे CCF, म्हणजे कंट्रोलेबल कॅनॉनिकल फॉर्म. इथं मी लिहिलेलं आहे बघा. तर तुम्ही नागराज गोपाल बघितलं तर ह्याला म्हटलेला आहे बुश फॉर्म, BUSH बुश फॉर्म किंवा कॅम्पेनियन फॉर्म असं म्हटलेलं आहे. आता ही इक्वेशन्स आहेत, ही कन्वर्ट्स, हे जे डिफरन्शियल इक्वेशन आहे त्याला त्यांनी रिप्रेझेंट केलेलं आहे इन टर्म्स ऑफ द स्टेट व्हेरिएबल्स. x1 म्हणजे y, x1 डॉट म्हणजे फर्स्ट डेरिव्हेटिव्ह, सेकंड डेरिव्हेटिव्ह, थर्ड डेरिव्हेटिव्ह म्हणजेच आहे x3 डॉट, दॅट इज x1 ट्रिपल डॉट. आणि ती कन्वर्ट्स जस्ट हॅव टू पुट इनटू द मॅट्रिक्स फॉर्म. त्याला म्हणतात स्टेट स्पेस रिप्रेझेंटेशन ऑफ द nth ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन. हे तुम्ही सर्व एक्झाम्पल्स बघा, एक्झाम्पल्स तुम्ही ट्राय करा. त्याच्यामध्ये काही कॅल्क्युलेशन मध्ये ऑथरच्याही चुका झालेल्या असू शकतात, तर तुम्ही इंडिपेंडेंटली सॉल्व करा त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला प्रॉपर्टीज ऑफ स्टेट ट्रान्झिशन मॅट्रिक्स हे करू नका. दॅट इज 8 पॉइंट. मी आता जे सांगतो एक्झाम्पल 8.3, therefore the given that transfer function has no zeros. हे नाही केलं तरी चालू शकतं.
त्याचबरोबर हे ब्लॉक डायग्राम नॉट नेसेसरी. देन 8.4 नॉट रिक्वायर्ड. दिस इज अ कास्केड डिकम्पोजिशन. हे जर आनंद कुमार मध्ये बघितलं तरी चालू शकतं त्याच्यामध्ये. आता इथून बघा ते सोल्युशन. इथं जाऊया आपण. सोल्युशन ऑफ द टाइम इनव्हेरियंट स्टेट इक्वेशन्स. ह्याच्यामधून आपण ही डेरिव्हेशन आपल्याला करावं लागेल बिकॉज दिस इज कन्सर्न विथ द स्टेट ट्रान्सिशन मॅट्रिक्स. म्हणजे ई रेस टू एटी. ई रेस टू एटी ह्याला म्हणतात स्टेट ट्रान्सिशन मॅट्रिक्स. आणि ते स्टेट ट्रान्सिशन मॅट्रिक्स डिराइव्ह इन टू फॉर्म्स. पहिला जो आहे फॉर्म आहे त्याला म्हणतात इनफायनाइट सिरीज. दुसरा आहे तो लाप्लास ट्रान्सफॉर्म मेथड. त्या दोन्ही मेथड आपल्याला कराव्या लागतील कारण का हे एवढंच आहे पार्ट. दॅट इज सिंगल पेज. दॅट इज द डिराइव्ह द स्टेट ट्रान्सिशन मॅट्रिक्स युजिंग द इनफायनाइट सिरीज अँड द लाप्लास ट्रान्सफॉर्म मेथड. असा क्वेश्चन असू शकतो. तर हे इक्वेशन आणि दुसरं आहे ते लाप्लास ट्रान्सफॉर्म इक्वेशन. दॅट इज अ phi t इक्वल टू लाप्लास इनवर्स phi s इक्वल टू si मायनस a इनवर्स. हा आहे इनवर्स मॅट्रिक्स. हे इथपर्यंत आहे. त्याचबरोबर आणि क्वेश्चन असू शकतो दॅट इज अ प्रॉपर्टीज ऑफ द स्टेट ट्रान्सिशन मॅट्रिक्स. त्या प्रॉपर्टीज आपण हा क्वेश्चन मॅक्सिमम 6 मार्काला असू शकतो. प्रॉपर्टीज ऑफ द स्टेट ट्रान्सिशन मॅट्रिक्स या आपण 6च्या 6 प्रॉपर्टीज लिहिणं एक्सपेक्टेड आहे. नॉन होमोजेनियस स्टेट इक्वेशन्स नॉट नेसेसरी नॉट रिक्वायर्ड. देन we'll go for the some examples. ही एक्झाम्पल्स फक्त बघून घ्या. देन डायरेक्ट आपण ह्याच्यावरती जाऊ. दॅट इज अ ट्रान्सफर मॅट्रिक्स. 8.6 जर नोट डाऊन जर करून घेत असाल हा 8.6 ट्रान्सफर मॅट्रिक्स आहे. ट्रान्सफर मॅट्रिक्स म्हणजेच आहे डिटरमाइन द ट्रान्सफर फंक्शन. आपण असाइनमेंट मध्ये दिलेला आहे. दॅट इज हाऊ डिराइव्ह द ट्रान्सफर फंक्शन ऑफ द स्टेट स्पेस इक्वेशन्स. हा दिलेला आहे तो आपण ह्याच्या थ्रू दॅट इज सी इंटू एस आय मायनस ए इनवर्स बी ह्या इक्वेशन थ्रू आपल्याला डिराइव्ह करायचं आहे. आणि हे काही वेळा 6 मार्कासाठी ट्रान्सफर मॅट्रिक्स प्रॉब्लेम विचारला जाऊ शकतो. आणि त्यानंतर मग ही एक्झाम्पल्स आहेत. दॅट इज एस आय मायनस ए इनवर्स. जर 2/2 जर मॅट्रिक्स असेल त्याचा इनवर्स जो काढायचा असतो. जस्ट आय विल हिंट टू यू एस आय मायनस ए. जर आपण इथे एस आय मायनस ए जर बघितला तर एस मायनस 1 2 एस प्लस 3 आहे. आता प्रोसिजर काय आहे. हाऊ टू obtain the inverse matrix. That is a adjoining of the si minus a divided by determinant of the si minus a असं असतं. जर डायरेक्टली 2/2 जर मॅट्रिक्स असेल जस्ट यू हॅव टू एक्सचेंज दिस व्हॅल्यूज. इथं जर तुम्ही बघितलं si मायनस ए इनवर्स जो काढलेला आहे त्याच्यामध्ये बघा एच्या ठिकाणी s प्लस 3 आला. s प्लस 3 च्या ठिकाणी इथं s आला. This is a diagonal element. Exchange the diagonal elements. आणि इथं -1 च्या ऐवजी अपोजिट साइन इथं प्लस आली आणि इथं 2 च्या ऐवजी इथं मायनस साइन आली. जर आपल्याला विदिन शॉर्ट पिरियड और विदिन प्रॅक्टिस you may understand it by exchanging this value diagonal values or by changing the signs of this diagonal. That is a 1 2 1 चं प्लस झालं 2 चं मायनस झालं. अशा पद्धतीने 2/2 ला करू शकतो. 3/3 ला इट इज व्हेरी डिफिकल्ट. तर याच्यामध्ये आपण हे ट्रान्सफर मॅट्रिक्स दिस इज नथिंग बट द ट्रान्सफर फंक्शन आपण काढायचं आहे. त्यानंतर लास्ट जो पॉइंट आहे त्यातील तो कंट्रोलेबिलिटी अँड देन ऑब्झर्वेबिलिटी. आता जर कंट्रोलेबिलिटी अँड देन आयजेन व्हॅल्यूज नॉट नेसेसरी. आयजेन व्हॅल्यूज करू नका. Eigen values, eigen vectors not necessary is not included in your syllabus. तुमच्या सिलेबसला नाही तुम्ही करू नका. त्यानंतर आपण लास्ट बिटला जाऊ. दॅट इज कंट्रोलेबिलिटी अँड देन ऑब्झर्वेबिलिटी. आता इथं आपण सिस्टीम कंट्रोलेबल आहे किंवा ऑब्झर्वेबल आहे हे बघतो. तर कसं बघतो विथ द हेल्प ऑफ द काल्मन टेस्ट. हा आहे
to define the controllability and then observability, and then check whether the system is controllable or the observable. त्याचे एक डेफिनेशन असू शकतात आणि त्याची एक्झाम्पल असू शकतात. आता एक्झाम्पल्स वेगवेगळ्या बुकमध्ये वेगवेगळ्या मेथडनी दिलेली आहेत, तर ते आपण न बघता आपण जी मेथड मी सांगतो ती करा, ती काल्मन्स टेस्ट वापरा. दॅट इज द 8.9.2 ही जी आहे ही टेस्ट वापरा. ह्याच्या थ्रू हे जे मी आपल्याला दाखवतो ते बी ए बी ए स्क्वेअर बी ए रेस टू n - 1b ही जी टेस्ट आहे ही सिस्टीम कंट्रोलेबल आहे किंवा ऑब्झर्वेबल आहे बघायची. Q इक्वल टू सी ट्रान्सपोज ए ट्रान्सपोज सी ट्रान्सपोज ही जी टेस्ट आहे ही सिस्टीम ऑब्झर्वेबल आहे का बघायची, ही कंट्रोलेबल आहे का बघायची, वरची खालील आहे ती ऑब्झर्वेबल आहे का बघायची. तर कशी बघायची, आपल्याला हे दिला जाईल मॅट्रिक्स फॉर्म दिला जाईल, स्टेटस इक्वेशन दिलं जाईल. हे म्हणजे काय, हा जो पहिला मॅट्रिक्स आहे हा ए आहे, दुसरा मॅट्रिक्स आहे बी आहे, आणि हा जो आहे 0 1 आहे तो आहे तो सी मॅट्रिक्स डी इक्वल टू 0. आता हे कसं चेक करायचं, दॅट इज अ रँक ऑफ द मॅट्रिसेस. आता रँक ज्यावेळी चेक करता इज नथिंग बट यू हॅव टू चेक द डिटर्मिनंट व्हॅल्यू. डिटर्मिनंट इक्वल टू द 0 असेल, सिस्टीम अनकंट्रोलेबल असते किंवा अनऑब्झर्वेबल असते. डिटर्मिनंट इज नॉट इक्वल टू द 0 असेल तर सिस्टीम कंट्रोलेबल आणि सिस्टीम ऑब्झर्वेबल असते, हे लक्षात ठेवायचं. दॅट इज अ बी ए बी ए स्क्वेअर बी. आता त्याच्यामध्ये काही बुक्स मध्ये डिटर्मिनंट न काढलेला आहे, काही बुक मध्ये रँक न काढलेला आहे. रँक येत असेल तर रँक इज इक्वल टू द साइज ऑफ द मॅट्रिक्स. ते सिस्टीम कंट्रोलेबल असते, सिस्टीम ऑब्झर्वेबल असते. त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे बघा बी ए बी. ही एक्झाम्पल्स तुम्ही पाहून घ्या. दॅट इज अ सिस्टम इज सेड टू बी कंट्रोलेबल और दी ऑब्झर्वेबल. ओके, दिस इज my suggestions to refer the notes only. The notes are sufficient for the end semester examination. त्याच्यामध्ये मॅक्झिमम 7 क्वेश्चन्स असू शकतात. आता 7 म्हणजे इम्पॉर्टंट टर्म्स, then surface representation of the nth order differential equation किंवा one example, properties of the state transition matrix, then transfer matrix, derivation, and then problem, and then last आहे the controllability and the observability, only the definition and problem. म्हणजे definition and problem हे combine असणार, define the controllable and observable, and then check the given system is controllable or observable. अशा प्रकारे या युनिट नंबर 5 चे नेचर ऑफ द क्वेश्चन पेपर अँड देन सम इम्पॉर्टन्स. देन लास्ट चॅप्टर जो आहे तो आहे युनिट नंबर 6. त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे एक्झाम्पल असणार नाही, लक्षात घ्या. कोणत्याही प्रकारचे एक्झाम्पल असणार नाही. त्याच्यामध्ये जे आहे ते थेरॉटिकल आहे. त्याच्यामध्ये आपण अगेन तुम्ही हे करू शकता, कॉम्पेन्सेटर नोट्स जे आहेत, these notes are sufficient to appear for the end semester examination. compensation techniques त्याच्यामध्ये लॅग कॉम्पेन्सेशनचं सर्किट डायग्राम दिलेलं आहे, त्याचं डेरिव्हेशन दिलेलं आहे, देन लीड कॉम्पेन्सेशनचं दिलेलं आहे, आणि देन लीड लॅग कॉम्पेन्सेशनचं दिलेलं आहे. देन हे म्हणजे 3 क्वेश्चन्स, दॅट इज लॅग, लीड, and then lead lag compensation. That is a draw and then explain the lead compensation network. Draw and then explain in detail means circuit draw करायचं, त्याचं KVL KCL अप्लाय करायचं. आपण जे प्रॅक्टिकलला जे बघितलेलं होतं व्हेरिफिकेशन ऑफ द बॉडी प्लॉट युजिंग द लीड नेटवर्क and then lag network, त्याचं सर्किट and then derivation, lead lag and then lead lag or the lag lead. देन त्यानंतर जो लास्ट पॉइंट त्याच्यामधला जो येतो तो येतो म्हणजे बेसिक्स ऑफ दिस पीएलसी. अगेन आय हॅव अपलोडेड दी सम पीपीटीज, दॅट इज अ बेसिक ब्लॉक डायग्राम ऑफ द पीएलसी, प्रोग्रामेबल लॉजिक कंट्रोल, देन सम devices, input and then output devices, and then
some simple the nomenclature of these some symbols used in the ladder diagram is in the PLC to draw the ladder diagram or the रंग त्याला काय म्हणतात रंग RENG. तर ह्या PPT जरी बघितल्या तरी चालू शकतं. दॅट इज अ PLC बेसिक L1 आणि दुसरी जी आहे ती आहे ती बेसिक PLC. याच्यामध्ये पण इंट्रोडक्शन कुठली बघू शकता. दोन्हीमध्ये लॉजिक सेम आहे, ब्लॉक डायग्राम सेम आहे, इनपुट आउटपुट डिव्हाइसेस सेम आहे. त्यानंतर one more point is in the last unit, that is a PID controller. In case of the PID, again only the theoretical part, draw and explain the PID, the PID block diagram, or you may draw and explain the proportional plus integral, or draw and explain the proportional plus derivative. Unit number 6 आहे तो फक्त आणि फक्त theoretical आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती कोणतंही लॅग लीडची एक्झाम्पल्स आहेत. जर तुम्ही काही कॉम्पेन्सेशन नेटवर्कची जर नोट्स जर बघितल्या त्याच्यामध्ये डिझाईन लीडचे आहेत, लॅगचे आहेत. तुम्ही ते लीड लॅगचे डिझाईन मध्ये जाऊ नका, कारण का ती डिझाईन आहे ती ऍडव्हान्स कंट्रोल सिस्टीम, डिजिटल कंट्रोल सिस्टीम त्याच्यासाठी कन्सिडरेशन केलं जातं, किंवा डिझाईन ऑफ द डिजिटल और डिझाईन ऑफ दी modern control system using the Bode plot, using the root locus. ह्या पद्धतीनं हे युनिट नंबर 4, 5, 6 आहे. त्याच्यामध्ये जर आपल्याला काही शंका असतील तर अनम्यूट करून आपण विचारू शकता. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे IC2 कॉम्पोनंट्स आपल्याला कंप्लीट करायचं आहे, CSC प्रॅक्टिकल्स कंप्लीट करायचे आहेत, and then you may upload on Moodle. Okay, the session is open for the discussion. If any doubt, any query, or you may later on you may put a message on my WhatsApp group, or you may put individually. Hello Akash. Dhanasri. Yes, sir. Any query, any suggestions, any modifications? Any suggestions, any modifications? Hello, Akash. अदरवाईज तुमच्या जर सजेशन्स नसतील तर आपण सेशन कंप्लीट झाला असं डिक्लेअर करू आणि त्यानंतर आपण 17 आणि 18 हॅलो, तर आपण हे आहे एंड मीटिंग करू. आकाश, थैंक यू. बहुत मारा सालों ने गो कोरोना गो. दवाई भी बाहर आ गई, पता नहीं काय के लिए पकड़ा था, काय के लिए छोड़ा. और हमको डाउट है कि इधर अपना एनकाउंटर ना कर दे लोग.